आपल्या YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत। माझ्या YouTube फॅमिलीला सगळ्यात पहिला प्रश्न, हा लूक कसा वाटतोय? आजचा हा लूक व्हॅलेंटाईन डे स्पेशल आहे, माझ्यासाठी नाही बरं का, तुमच्यासाठी। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हॅलेंटाईन डे स्पेशल मेकअप लूक कसा तयार करायचा हे सांगणार आहे। त्याचबरोबर मेकअप करताना जे छोट्या छोट्या टिप्स असतात त्या सुद्धा मी तुम्हाला देणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा। कोणताही मेकअप लूक तयार करत असताना स्किन प्रिपरेशन खूप गरजेचं आहे। मेकअप करायचं म्हटलं की आपल्या चेहऱ्यावर डेड स्किन रिमूव्ह असणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी तुम्ही मेकअप करायच्या आदल्या दिवशी क्लीनअप करा आणि त्यानंतर ज्या दिवशी मेकअप करायचा आहे त्या दिवशी सुद्धा क्लिन्झिंग करा। क्लीनअप कसं करायचं, त्यामध्ये काय काय स्टेप असतात यावरती जर मी व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। तर मग उत्सुक आहात ना हा लूक मी कसा तयार केला हे पाहण्यासाठी? मेकअपला सुरुवात करायची का मग? माझा चेहरा मी अगोदरच क्लीन करून घेतला आहे आणि मी इथे आता टोनर अप्लाय करत आहे। टोनरमुळे चेहऱ्यावरचे ओपन पोर्स मिनिमाइज होण्यास मदत होते आणि स्किन सुद्धा टाईट होते। टोनर पूर्ण ड्राय होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे। इथे मी ममाअर्थचं विटॅमिन सी ऑइल फ्री मॉइश्चरायझर घेतला आहे आणि पूर्ण चेहऱ्याला, मानेला सगळीकडे छान असं व्यवस्थित लावून घेत आहे। या सर्व स्टेप करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जेव्हा तुम्ही टोनर, मॉइश्चरायझर, प्रायमर आणि फाउंडेशन लावत असताना दोन्ही स्टेपच्या मध्ये 2-2 मिनिटाचं अंतर ठेवायचं आहे। मेकअपचा परफेक्ट बेस तयार करण्यासाठी हे खूप गरजेचं आहे। आता मी लावणार आहे प्रायमर आणि मी इथे APKचं प्रायमर घेतलं आहे। प्रायमरमुळे आपल्या त्वचेला स्मूथ बेस मिळतो, त्याचबरोबर मेकअप जास्त वेळ टिकून ठेवण्याचं काम प्रायमर करत असतं। मेकअपमधील सर्वात महत्त्वाची ही स्टेप आहे, त्यामुळे हे कधीही स्किप करू नका। आता मी इथे कलर करेक्टिंगसाठी क्युटी ब्युटीचं कन्सिलर पॅलेट घेतलं आहे। याने तुम्ही करेक्टर, कन्सील आणि कंटूर हे सर्व करू शकता। आता इथे मला डोळ्याच्या खाली जिथे डार्क सर्कल आहेत आणि जिथे जिथे मला गरज वाटते तिथे मी हे करेक्टर वापरत आहे। तुम्हाला जर डार्क सर्कल नसतील किंवा डार्क स्पॉट नसतील तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता। आणि आता जिथे करेक्टर लावलं आहे तिथे हलक्या हाताने ओल्या ब्युटी ब्लेंडरने टॅप टॅप करत ब्लेंड करत आहे। आणि यानंतरची स्टेप आहे फाउंडेशन। मी इथे क्युटी ब्युटीचं फुल कव्हरेज फाउंडेशन घेतलं आहे आणि इथे मी माझ्या स्किन टोनचं फाउंडेशन तयार करण्यासाठी KB06 आणि KB01 हे 2 शेड मिक्स केले आहेत आणि मी इथे घेतलेला आहे ओला ब्युटी ब्लेंडर आणि डॅब डॅब करत असे सगळीकडे पूर्ण चेहऱ्याला छान असं फाउंडेशन लावून घेत आहे। फाउंडेशन लावत असताना सगळीकडे सम प्रमाणात प्रोडक्ट लागले गेलं पाहिजे याची दक्षता घ्या, म्हणजे तुमचा मेकअप केकी अजिबात वाटणार नाही। त्याचबरोबर गळ्याला आणि कानाला सुद्धा न विसरता फाउंडेशन लावायचं आहे। तुम्ही इथे पाहू शकता सगळीकडे मी छान असं फाउंडेशन लावून घेतलेलं आहे। यानंतर मी लावणार आहे कन्सिलर। त्यासाठी मी क्युटी ब्युटीचं कन्सिलर घेतलं आहे। हे माझ्या स्किन टोनपेक्षा 2 ते 3 शेड लाईट आहे आणि हे मी हायलाईट पॉईंटवरती म्हणजे कपाळावर, डोळ्याच्या खाली, नाकावर आणि हुनवटीवर लावत आहे आणि सेम ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करत आहे। आता मी करणार आहे कंटोरिंग। त्यासाठी मी सेम तेच प्रोडक्ट घेतलं आहे जे मी करेक्टरसाठी वापरलं होतं। कंटोर करणे म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती शॅडो तयार करणे, त्यामुळे आपला चेहरा शार्प दिसतो। नंतर पुढची स्टेप आहे ब्लशर। मी इथे मिस क्लेअरचं ब्लशर घेतलेलं आहे। हे ब्लशर 2 in 1 आहे। ब्लशर विथ हायलायटर म्हणून सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता। आज मी हायलायटर आणि ब्लशर म्हणून याचाच वापर करणार आहे आणि अदर पॉइंट हायलाइट करण्यासाठी होजोचं हायलायटर मी इथे वापरत आहे। आता तुम्ही इथे पाहू शकता की मी लिप पेन्सिलने ओठांचा आकार अगोदर काढून घेते, त्यामुळे आपल्याला लिपस्टिक लावायला खूप सोपं जातं, प्रॉपर शेप आपल्याला भेटतो। आणि मी इथे आता हुडा ब्युटीची पिंक कलरची लिपस्टिक लावणार आहे।
आता मी जो मेकअप केला आहे तो मला सेट करायचा आहे आणि त्यासाठी मी इथे PACची ट्रान्सल्युशन पावडर वापरत आहे. तुम्हाला जर जास्त कव्हरेज हवं असेल तर तुम्ही कुठलीही कॉम्पॅक्ट पावडर लावा. आणि मी इथे आता सुरुवात करत आहे आय मेकअपला. तुम्ही सुरुवातीला सुद्धा आय मेकअप करून नंतर चेहऱ्याचा मेकअप करू शकता. आणि इथे मी आय बेससाठी 01 क्यूटी ब्युटीचा सेट वापरला आहे आणि छोट्या ब्रशने आयब्रोजच्या साईडचा आय बेस लावून घेत आहे आणि छोट्या ड्राय ब्युटी ब्लेंडरने नंतर मी ब्लेंड करत आहे. आता आयब्रोज डिफायनिंगसाठी मी इथे ब्लॅक आणि ब्राऊन शेड मिक्स करून लावत आहे, कारण मला नॅचरल लुक हवा आहे. आयब्रोज व्यवस्थित छोट्या ब्रशने विंचरून घेऊन नंतर मी आयब्रोज डिफायनिंग केलं आहे. तुम्ही इथे दोन्ही आयब्रोजमध्ये फरक पाहू शकता. आणि आता आय मेकअपसाठी इथे मी एकदम लाईट पिंक कलर घेतला आहे आणि कट क्रीजच्या वरच्या साईडला ते ब्लेंड करत आहे. आणि त्यानंतर त्यापेक्षा थोडासा डार्क शेड मी कट क्रीजवर अप्लाय करत आहे. आणि आता त्याहीपेक्षा डार्क शेडकडे आपल्याला जायचं आहे, म्हणून मी डार्क पिंक कलर आयलिडवरती आणि आउटर कॉर्नरला लावला आहे. आणि आता आयलिडवरती गोल्डन सिमर आयशॅडो लावत आहे. आणि आता ब्राउबोनवरती हायलाइट करण्यासाठी आयशॅडो पॅलेटमधील मी सिल्वर कलर वापरला आहे. त्यानंतर मी इथे मॅटची ब्ल्यू काजळ पेन्सिल वॉटर लाईनवरती वापरले आहे. आणि काजळ पसरू नये किंवा काजळ लॉक करण्यासाठी लॉवर लॅश लाईनवर राणी कलरचा आयशॅडो लावत आहे. इनर कॉर्नरला हायलायटर लावलं आहे. आता त्यानंतर मी इथे मॅटची लिक्विड आयलाइनर लावत आहे. डोळ्याच्या इनर कॉर्नरला आणि आउटर कॉर्नरला मस्त असा छानसा आकार द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी किती छान पद्धतीने आयलाइनर लावत आहे. आणि आता मी इथे वापरला आहे मेबेलिनचा वॉटरप्रूफ मस्करा. मस्करा सुद्धा वरच्या आणि खालच्या पापण्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि फायनली व्हॅलेंटाईन डे स्पेशल मेकअप लुक तयार आहे. आणि पूर्ण मेकअप फिक्स करण्यासाठी इथे मी PACचं मेकअप फिक्सर वापरला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला फ्री आहे. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि त्या ऑल बटनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होईल की मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.